तर भरपूर असा लसूण कांदा तेल टाकते. तर पहिलं तव्यामध्ये थोडंसं. लाईटीचं खूप आज नाटक चालू आहे, सारखे डीम होते. मध्ये बघा आता तेल घातलेलं आहे, त्यात हे तमालपत्र. हां काय झालं शेरू, काय झालं? दोघांना कसला तरी आवाज आला, तसे उठले, झोपलेले होते दोघं जण. जाऊ दे त्यांना खेळायला, त्यांचा खेळायचा टाईम आहे. आणि माझी बघा सुरुवात झालेली आहे किचनच्या कामाला. आज सुरुवात केलेली आहे किचनच्या कामाची वाटपापासून, म्हणजे कांदा खोबऱ्याचं वाटप काढायचं आहे. तर भरपूर असा लसूण कांदा चिरून घेतलेला आहे बघा. आणि ह्याच्यामध्ये ओलं खोबरं आणि सुकं खोबरं, एक नारळ घेतलं आहे आणि सुकं खोबरं पण घेतलेलं आहे बघा हे. आणि वाटपाचं प्रमाण पण बघा थोडंसं जास्त. आता वाटप मी काढून ठेवते, आठवड्याभराचं वाटप आहे हे. आणि ते चूल पण पेटवले, चुलीवरती आता भाजून घेणार आहे. शेरू बघा आला परत, हा बघा बसला येऊन बोका. सशासारखे कार बघा कसे दोन उभे राहिलेले आहेत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळी बघा वाटपाचं काम करायला घेतलेलं आहे. म्हटलं मसाला वाटून तयार असेल तर बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत ना किचनमधल्या सोप्या होऊन जातात. आणि आज नॉनव्हेजसुद्धा बनवायचं आहे, त्याच्यामुळे हे वाटप आपल्याला लागणार आहे. त्याच्यामुळे सकाळी सकाळी म्हटलं करून घेते. आता कुणालचे बाबा आणि काकावर त्यांचं बागेमध्ये काम चालू आहे नेहमीप्रमाणे. कुणालचं आपलं सकाळी त्याने उठून ऑफिसचं काम चालू केलेलं आहे. थोडंसं जे एक्स्ट्रा असतं ते सगळ्यात आधी पटकन आता वाटप आहे ना ते भाजून घेते चुलीवरती. आणि नंतरला वाटून वगैरे सगळं रेडी करून ठेवलं का मग बाकीचं जेवण जे असतं ना नॉनव्हेज जे बनवायचं आहे ते कसं पटकन होऊन जाईल. त्याच्यामुळे सकाळी सकाळी आता हे सगळं करायला घेतलेलं आहे असं. तर हा बघा वाघ्यासुद्धा येऊन बसलेला आहे. चला सुरुवात करूया आपल्या कामाला. हा बघा कुणाल आपला त्याच्या आंघोळीची तयारी. त्याला म्हटलं पाणी तापलं आहे, गरम गरम पाणी बघा थोडं घे, मग पटकन मला वाटपाचं काम करता येईल. उतरवशील का मी देऊ उतरवून? घे बघा अजून कफ आहे याचं सकाळी सकाळी गरम गरम. भरपूर आहे ना म्हणूनच आंघोळ करताना कफ काढायचा. थंड पाण्याने तो रोज आंघोळ करायचा. आता सर्दी खोकला झाल्यापासनं तसं आता असा गरम पाणी घ्यायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. नाही मुलं मोठी झाली की आपलं ऐकत नाही असं असतं ते, समजलं का? बरोबर ना? हां हा काय बरोबर बोलतोय वरनं. जा आता ते हे भरून ठेवते भांडं पाण्याचं, मी तो म्हणतो मसाला भाजून घेते. चला सुरुवात करूया. तवा झाला आता गरम, चूल परत पेटवायला लागणार आहे कारण लाकडं ना सारखी विजत आहेत. दमट पण आहे ना आता त्याच्यामुळे असं होतं. तर तेल टाकते तर पहिलं तव्यामध्ये थोडंसं. तेल टाकून आपल्याला हे कांदा परत लसूण हे सगळं भाजून घ्यायचं आहे आणि खोबरंसुद्धा. चला सुरुवात करूया. पहिलं चूल पेटवते. श्रावण महिना चालू आहे आणि आमच्याकडे नॉनव्हेज बघा बनतंय. म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल की श्रावण महिना आम्ही पाळतो की नाही, तर आमच्याकडे श्रावण महिना अजिबात पाळला जात नाही. नॉनव्हेज आमच्याकडे लागतंच. म्हणजे घरामध्ये जी पुरुष मंडळी आहेत त्यांना व्हेज दिलं तर चालत नाही, त्याच्यामुळे नॉनव्हेज बघा बनतंच. आता बघा सकाळी सकाळी घेतला हा मसाला वाटायला. जो काही कचरा निघाला होता ना, म्हणजे कांद्याच्या साली वगैरे लसणीच्या साली वगैरे, ते सगळं मी चुलीमध्ये घालून घेते. जळून जातो तो कचरा आणि मग त्याची कशी राख तयार होते आणि ती जी राख आहे ती आपल्याला झाडांसाठी की नाही फायदेशीर ठरते म्हणजे. तर इथे आता बघा तव्यावरती मी कांदा
वगैरे घालून घेणार, लसूण घालून घेणार आणि मग चांगलासा खरपूस असा लालसर भाजून घेणार. सेम खोबरं पण तसंच भाजून घ्यायचं. आणि वाटते वेळी मी त्याच्यामध्ये आलं घालणार आहे. आता वाटपाची रेसिपी मी बऱ्याच वेळा तुमच्याशी शेअर केलेली आहे. आता फक्त म्हणून मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये फक्त सांगते की अशा पद्धतीने हे वाटप की नाही तयार केलं जातं. तर इथे माझं चुलीवरती वाटप भाजायचं काम चालू होतं आणि बाहेर कुणालच्या बाबांचं बघा आता बागेमध्ये त्यांचं काम चालू होतं. कुणालचे काका आलेत, म्हणजे किती त्यांना येऊन काहीतरी 4-5 दिवस झाले. त्यांची पण मदत असते कुणालच्या बाबांना बागेमध्ये काम करायला, खूप त्यांची मदत असते. म्हणजे मी ज्यावेळेस घरात काम करत असते तर ते त्यांच्या जोडीला असतात. हे बघा हे वाटप आता आपलं भाजून झालेलं आहे. त्यात मी आता आलं घालते आणि आता हे मिक्स करून सगळं पटापट मिक्सरला वाटून घेणार. सगळ्यात मोठं काम झालेलं आहे. आणि हे बघा कुणालचे बाबा पण आलेले आहेत. झालं बाहेरचं काम, झालं जरा बऱ्यापैकी काम झालं. गवत भरपूर गवत उडवलं. मी आता येणार होती दाखवायला. गवत उडवलं का ते भेंड्यांच्या रोपाचं खत बाकी करायचं. खत बाकी आहे तिथे. भेंड्याच्या रोपांना सर्व वाफा व्यवस्थित करून त्याला खत पाणी घालायला लागेल, तेव्हा ती होतील गोष्ट. खत संध्याकाळच्या टायमाला घालायला पाहिजे, पाऊस पडेल तेव्हाच. त्याला व्यवस्थित करायला लागेल. खत घातलं का गवत कसं सचिन हाताला होता म्हणून पडापड गवत उडून घेतला. तर तो त्याला पैसे चालवायला जमत नाही, तो उपटत बसतो थोडं. अरे ते त्यांनी काम केलेलं नाही. आता आपल्याला पण पहिला कुठे यायचं, आता आपण शिकलो म्हणून आपल्याला जमतं. त्याला बोला जेवढं येतं तेवढं बघ. मी पटापट बुडवलं गवत. चला मी आता हे वाटप घेते, भाजून झालेलं आहे हे वाटून घेते पटकन. आणि मग नाश्त्याची तयारी आणि दुपारच्या वेळेस मग जेवण बनवूया आपण मस्तपैकी असं. तर इथे बघा आता मी मिक्सर लावायला सुरुवात केली होती. म्हणजे ज्या गोष्टीची मला भीती वाटत होती ना तीच गोष्ट झाली. लाईट बघा गेलेली आहे. आमच्याकडे असं असतं, हे नेहमीच आहे. म्हणजे कधी पण मला मसाला वगैरे वाटायचा असतो ना नेमकं त्यावेळेस लाईट जातेच. तरी पण मी खूप घाईघाई केली हा. म्हटलं उशीर नको व्हायला आणि मेन काय तर लाईट जाईल त्याच्यामुळे घाईघाई पण केली. तर हा बघा हा अर्धा मसाला माझा वाटून झालेला आहे आणि हा एवढा वाटायचा राहिलेला आहे. आता लाईटीची वाट बघण्याशिवाय आपल्याकडे काय पर्याय नाही आहे, ऑप्शन काही नाही आहे. त्याच्यामुळे वाट बघायची. इथे मी तोपर्यंत आता भाताचा कुकर बघा लावून घेतलेला आहे. आणि कुणाल मार्केटमध्ये गेला आहे. आता कुणालचे बाबा घरी आहेत, ते नाही गेलेले आहेत. चला आता काही नाश्ता करून घेते तोपर्यंत. आज नाश्त्यामध्ये फोडणीचा भात केला आहे हा बघा. तर माझा नाश्ता करायचा बाकी आहे, पटकन आता खाऊन घेते. तर काही मिनिटांसाठी फक्त लाईट आली होती, तोपर्यंत जो काही अर्धा मसाला बघा वाटायचा बाकी होता ना तो पटकन मी वाटून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मॅरिनेशन करायला घेतलं आहे. म्हणजे कुणाल पण तेवढं त्यांना आला होता बाजारात जाऊन आणि हे आलं लसूण जे आहे ना ते मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आता हे मॅरिनेशन केलेलं असेल ना चिकन वगैरे की चवीला ना खूप असं छान लागतं. तर आलं लसूण घातलेलं आहे भरपूर असं, म्हणजे अंदाजे 2 ते 3 मोठे चमचे. त्यात तिखट मसाला हळद घातलेलं आहे आणि चांगलं असं चमच्याने मिक्स करून ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आता बघा अर्धा 1 तास तरी ठेवायचं. म्हणजे चिकन जे असतं, म्हणजे कोणतं पण सुकं चिकन असू दे किंवा ग्रेव्हीवाला असू दे, ते चिकन की नाही चवीला खूप भारी बनतं. त्याच्यामुळे मॅरिनेशन माझ्यासाठी की नाही खूप महत्त्वाचं असतं. तर इथे बघा मिक्स करून मी आता हे 1 तास आहे ना असंच ठेवून देणार. लाईटीचं खूप आज नाटक चालू आहे. सारखी डीम होते लाईट. म्हणजे मगाशीच लाईट आले पण डीम आहे, त्याच्यामुळे उजेड ना मला असं खूप असं कमी वाटतं असं. तर चला आता पटापट जेवण करून घेते. मॅरिनेशन झालं असेल चिकन, कारण अर्धा पाऊण तास ना होऊन गेलेले आहेत. आज मी तुमच्याशी झटपट आहे ना चिकनचं सूप असतं ना त्याची रेसिपी शेअर करते. म्हणजे बऱ्याच वेळा तुम्हाला मी दाखवलेली आहे, शिजवून झाल्यानंतर दाखवली होती. तर खूप वेळा मला ताईंनी कमेंट पण केली होती की ताई हे सूप कसं बनवलं ते दाखवा म्हणून. सेम आहे, म्हणजे जसं आपण बघा चिकन बनवतो ना सुकं चिकन वगैरे किंवा ग्रेव्हीवाला चिकन बनवून त्याच पद्धतीने. फक्त इतकंच आहे की हे थोडं पातळ असतं पाण्यासारखं. म्हणजे सर्दी खोकला वगैरे असेल ना, ताप वगैरे असेल तर ह्याच्यामध्ये हे सूप प्यायचं. सगळा सर्दी खोकला आपला की नाही दूर होऊन जातो. त्याच्यामुळेच हे सूप आहे ना मी आज बनवते. आणि नॉनव्हेज त्याच्यामुळे घरामध्ये की नाही आणलेलं आहे. जरा फोन करून बघ ना लाईटवाला कुणाल, फोन लावून बघ जरा. पुन्हा बघा आमच्याकडे लाईट गेली. आज लाईटीचं खूपच चाललेलं आहे. आता मी म्हटलं झटपट ना रेसिपी तुमच्याशी शेअर करते, पण लाईट गेली त्याच्यामुळे मी आता चपात्या करायला घेतलेल्या आहेत. अंधार पडतो ना किचनमध्ये, त्याच्यामुळे लाईट आहे ना खूप अशी गरजेची असते. खूप नाटकं चालले आहेत बघापासून खूप असं. कुणाला म्हटलं जरा कॉल करून बघ ते लाईटवाल्यांना काय झालंय ते माहीत पडलं ना आपल्याला. कुणाला बघले जरा फोन करून. आणि इथे आता मी रेसिपीला बघा सुरुवात केलेली आहे. लाईट काही येईल असं वाटत नाही मला, त्याच्यामुळे
आहे त्या उजेडात तुम्हाला मी पटकन रेसिपी शेअर करते. तर पातेल्यामध्ये बघा आता तेल घातलेलं आहे. त्यात हे तमालपत्र, नंतर असं भरपूर असं लसूण आणि आलं फोडणी करून घेते. चांगलं असं परतून घेऊया. लसूण चांगला असा लाल भडक झाला पाहिजे, असं परतून घ्यायचं. बघा आता व्यवस्थित दिसतंय जरा लसूण. बघा आता लाल झालंय. आता ही हाडं आहेत चिकनच्या पीसच्या हाडं बघा असतात ना, ती सर्व घेतलेली आहेत, मॅरिनेशन केलेले, ती घालते. नंतर हा तिखट मसाला, आपला घरचा मालवणी तिखट मसाला आहे. जरा 2 मिनटं जरा स्लो गॅसवरती ना चांगलं असं परतून घेते. आता त्याच्यामध्ये हळद, चांगलं जरा परतून घ्यायचं. चांगलं आता परतून झालं. आता हे जे वाटण आहे ना ते घालते. वाटण थोडंसं कमी घालायचं कारण आपल्याला ते पातळ ठेवायचं ना, म्हणून. चांगलं असं परतून झालंय. आता वेगळ्या भांडं आहेत ना मसाल्याचं, ते पाणी घातलंय. भरपूर असं पाणी घालायचं. अजून पाणी लागेल त्याच्यामध्ये. आपल्याला ते भरपूर शिजवायचं आहे, म्हणजे जो कस असतो ना हाडांमध्ये तो सगळा त्या रशामध्ये उतरला पाहिजे, असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा आता ह्याच्यामध्ये मीठ घालते. आता बघा भरपूर अशी कोथिंबीर. रंग बघा आत्ताच कसा लाल भडक रंग आलेला आहे. आता शिजल्यानंतर अजून छान असा रंग येईल. आता उकळी आली ना की स्लो गॅसवरती आपल्याला भरपूर हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे जवळजवळ 15 ते 20 मिनटं चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पातळ बघा. अजून पाणी घालते मी, कारण हे शिजून आपल्याला अर्ध करायचं आहे, म्हणून पाण्याचं प्रमाण इथे जास्त ठेवलं आहे मी. चला त्याला उकळी होते चांगली. आता तिकडचं सुकं चिकन आहे ना ते तुम्हाला दाखवते. हे बघा हे सुकं चिकन आपलं. ते जरा वाफ यायला ठेवलं होतं मी, अजून त्यात मीठ वगैरे सर्व घालायचं आहे. बघा छान अशी वाफ आली. आता बाकीचे जे काही मसाले आहेत ना ते आता ह्याच्यामध्ये घालते. थोडंसं पाणी ॲड करते. ग्रेव्हीवालं आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे ह्याची ग्रेव्ही ना अशी घट्ट असणार, पातळ नाही. तर हे बघा हे आता वाघ्या शेरूचं काढतायत. लाईट आमच्याकडे अजून पण नाही आली. आता आमच्याकडे लाईट करायला झाले. हा थोडासा कांदा कापलाय, लिंबू, आणि तुम्हाला हे बघा हे सूप दाखवते, चिकनचं सूप. जेवण आता मी वाढायला घेते सगळ्यांना. हा चिकन ग्रेव्हीवाला असतं ना रश्शेवालं, ते असं बनवले. थंड आहे, गरम असते ना साधारण. मग अशी आलेली परत गेली. काय नाटक आहे काय माहिती लाईटीचं. हा म्हणजे पूर्ण कणकवलीमध्ये गेलेली आहे. काहीतरी काम असेल मोठं निघाले. हे बघा हे ताट वाढले कुणालचं. कुणाल आलं? हे तू जेवून पण आला. हा बघा जेवला आणि लगेच परत रिटर्न आलाय. तरी ये कुणाल. हा चांगला झालाय मसाला, आपल्या घरचा मसाला आहे. लाव फॅन, लाव पुन्हा फॅन लावा. लाईट आले आता. शेपटीने हलवायची वाग्या. तुला मगाशी सोडलं ना, आता शेरूला सोडते. हा हा बस खाली बस शेरू. तो टाकायचा आहे तुला नंतर बेटा. शेरूला जाऊ द्या, मग तुला थोड्या वेळाने घेणार ना हे करून. हा छान मध्ये बस याच्यावर. तर वर गाई करा. गाई का मी आली. चल शेरू आला ना की तुला सोडते. हा संध्याकाळचा आपला आड्यातला फेरफटका शेरू सोबत. दोघांना पण बांधून ठेवलेली.
आणि शेरूला मग सोडली आता. मग चिकाळ्या ओरडायला लागल्या त्या बघा चिकाळ्या. हां कसली चावल लागली त्यांना. बघा खा हे बघा इथे बसलेत वरती. धावल्या सगळ्या. आता एवढे दिवस पाऊस होता तर अजिबात कुठे दिसलेला नाही ना. त्यांची चावल पण नव्हती बघा. आता बघा पुन्हा पक्ष्यांची सुरुवात झालेली आहे. किलबिलाट पक्ष्यांचा. चला उद्याच्या कामाचं नियोजन चाललंय आमचं आत्ताच. तर असं बघा आमचा दिवस गेलेला आहे. चला आता थोडंसं जरा निरीक्षण करतो इकडचं. झाडं बिडं आपले कसे झालेत. हां हां आता थोडंसं लक्ष घ्यायला लागलं. आता आज पाऊस की नाही थोडंसं कमी पडलाय ना. सकाळी एक सर पडून गेली आणि मगाशी थोडासा पाऊस पडला. म्हणजे आज दिवसभर जास्त असा पाऊस काय पडलेला नाही आहे. श्रावण महिना बघा चालू झालं ना, त्याच्यामुळे आता पाऊस थोडासा म्हणजे कमी कमी सकाळ संध्याकाळ असा 2 टाईम पडतो श्रावणामध्ये. आता ह्याच्या पुढे काय आपल्याला माहीत नाही, पण दरवर्षी जो पाऊस आम्ही बघितलेला आहे त्याचा अंदाजाप्रमाणे मी तुमच्याशी आता बोलते असं आहे ते. तर चला मग ताईनं आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.